कविता किचन्स मध्ये आज आपण उपवासाचे अप्पे करणार आहोत। माझे व्हिडिओ आवडले असतील तर प्लीज सबस्क्राइब आणि लाईक करा। 1 वाटी साबुदाणा, 1 वाटी भगर, पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, 1 टेबलस्पून जिरं, 2 टेबलस्पून दही, कोथिंबीर, 2 टेबलस्पून मिरचीचा ठेचा, चवीपुरते मीठ, तेल। साबुदाणा आणि भगर स्वच्छ धुवून 6 तास आपण भिजत ठेवूया। साबुदाणे आणि भगर 6 तास आपले भिजून झालेले आहेत। आता आपण भगरचे पाणी काढून घेऊया। प्रथम आपण भगर बारीक करून घेऊया। भगर मध्ये हे 2 चमचा दही टाकून बारीक करून घेऊया। भगर मिक्सरला अशी बारीक करून झालेली आहे। तर आपण याच मिक्सरच्या भांड्यात आपण साबुदाणे बारीक वाटून घेणार आहोत। साबुदाण्यामध्ये जिरं आणि चवीनुसार मीठ घालून बारीक वाटून घेऊया। साबुदाणा वाटून झालेला आहे। वाटलेला साबुदाणा भगर मध्ये टाकून घेऊया। मिक्स करून घेऊया। मिक्स झालेल्या पिठामध्ये मिरचीचा ठेचा, शेंगदाण्याचा कूट, आणि कोथिंबीर हे सर्व टाकून चांगलं मिक्स करून घेऊया। मिक्स झालेलं आहे। आता आपण 10 मिनिटं हे मिश्रण असंच ठेवून घेऊया। 10 मिनिटं पीठ ठेवून झालेलं आहे। तर आपण थोडं याच्यात थोडंसं पाणी टाकून घेऊया। जास्त पाणी नाही टाकायचं। अप्पे पात्राला तेल लावून घेऊया। थोडं थोडं करून अप्पे पात्रात सर्व गोळे भरून घेऊया। आता यावर आपण एक 5 मिनिटं झाकण ठेवून वाफवून घेऊया। आपण आता झाकण काढून घेऊया आणि अप्पे पलटी करून घेऊया। थोडं साईडने तेल सोडून घेऊया। दोन्ही साईडने भाजून घेऊया व्यवस्थित। आता ही साईड पण आपण बघून घेऊया। व्यवस्थित लाल झालेले आहेत।
लालसर कलर आला की छान होतो. चला ते आपले आपण काढून घेऊया. आपले उपवासाचे अप्पे तयार झालेले आहेत.